फ्लाईट कॅन्सल झाली आहे तू किती रे तू असायला आमच्या कसे म्हणजे अरे गाड्या बरं कसला आशिल तू अरे कसला आशिल नरका सुरू झाला पाय आता कसलं झाला शंका सुरू फाटी केले की आहे ना नाही एका टायमाला आशिलो नरकासून कसो आता पोट आणि फाट यायला खरी पण आता कारणीभूत कोण तू आणि तुझी ती दोन्ही विमानं म्हणजे ते फ्लोरा आणि ते माधुरी नका त्यांचे टेन्शन घेऊ नका दोन्ही विमाना पैसे असा म्हणजे माधुरी असं लंडनच्या फ्लाईटी आणि फ्लोरा असा स्वित्झर्लंडच्या फ्लाईटी स्वित्झर्लंड ओके त्या तुझ्या फ्लोराचा आता फोन आयलं किती म्हणता तिने म्हणजे पहिले फोन कर आणि दुसरी दुसरी फोगोट ती आता चांचणच मारे गेल्या कोण माधुरी ती फोगोट नाही तो बॉम्ब दादा बॉम्ब ते आता अंगाशिले आता चंचण गेले शिट मासिक पण नाही म्हणजे फ्लाईट कॅन्सल जाऊ दे फॉलो बोल नका हा सांगते आहे नाले एक दिवस त्रास सांग पडतो आणि तुमच्या होती हा चिटून मरतो ना म्हणजे काका तू काय बरं सामायटा रे म्हणजे आमच्या प्रकरण काय बरं सामायटा अरे हे सांभाळपाक जाय म्हणून देवान तुका दवरला अरे यांना म्हणलं ठो सुटत वय घे हे सॉंग कशा आहे त्या संवाद खाली पिक्चर ठेव ना बघील तोच नको असतो तू कोणाने पिक्चर आहे ना काय ना बऱ्या विषय बिकर होतो नी चल आम्ही बाहेर आंबारे का भितर तू मिळणार भितर त्याच्या गर्लफ्रेंड सिरियसली लसता अरे ते खय तू खय कशा जातले जातले कसे त्यांनी माझ्या खातीर विमानातल्या वस्तू वाटले अहो ते वस्तू घराने ओरड विकतालो अहो पण नालाय का तू मजे विंगड तू मजे गर्लफ्रेंड किती बोलले जाओ तेवढे नाही बाई एवढे असं तर घुमरे अरे एक काम कर शेफाली रे सेल्फी
अरे नालायकाला सांगा प्रभुता. अरे setting बसलं. आणि मग सावकाश ही कसली लाईन पिटी पिटी का रेशन सारखे सांगा पिटी घेऊन रेशना त्या ठिकाणी सगळ्याच्या नागात असा अशा म्हाका विठोबान सांगला आणि रखुमाईन किती सांगला कोण विठोबा विठोबा रे आमचं नोकर सांगू काय तुझ्या गर्लफ्रेंड का बारा पण बरे बरं करा ही कसली लाईन तू चल